नमस्कार. आज काय स्पेशलमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आपण आपल्या आज काय स्पेशल चॅनलवरती चायनीज सिरीज सुरू केलेली आहे. त्यातील पहिला व्हिडिओ फ्राईड राईस हा मी अपलोड केलेला आहे. तो तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि आज आपण सेकंड रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे वेज हक्का नूडल्स. तर वेज हक्का नूडल्स ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. परंतु ॲक्च्युली काय होतं, जेव्हा आपण नूडल्स बॉईल करतो तेव्हा काही प्रॉब्लेम्स येतात. जसं की काही वेळा नूडल्स कच्च्या राहतात किंवा काही वेळा त्या ओव्हरकुक होतात. ओव्हरकुक झाल्या तर तेव्हा आपण जेव्हा नूडल्स बनवतो तेव्हा त्या तुटल्या जातात आणि जर कच्च्या राहिल्या तर त्याचा कच्चा स्मेल नूडल्स खाताना तसाच येतो. मग त्यामुळं नूडल्स प्रॉपर कशा बॉईल करायच्या हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि रेस्टॉरंटसारखा किंवा गाड्यावरसारखा स्मोकी फ्लेवर कसा द्यायचा किंवा तो एक स्मोकी फ्लेवर असतो तो आपण घरच्या घरी कसा आणू शकतो याच्यासाठी मी कोळशाचा वापर करून एक स्मोक इफेक्ट दिलेला आहे. तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघता येईल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड रिलेटिव्हजना शेअर करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग नूडल्स बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूयात. नूडल्स बनवण्यासाठी आपल्याला लागतील हक्का नूडल्स. तर इथे मी चिंग्सचे वेज हक्का नूडल्स घेतलेले आहेत आणि हे 150 ग्रामचं पॉकेट आहे. तुम्हाला तुमच्या लोकल मार्केटला जे पॉकेट अवेलेबल होईल, जे हक्का नूडल्स अवेलेबल होतील ते तुम्ही घेऊ शकतात. हक्का नूडल बनवण्यासाठी आपल्याला लागणार भाज्या. यामध्ये मी अर्धा कप उभा बारीक चिरलेला कोबी घेतला आहे. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे इथे. त्यानंतर मी घेतलेले आहेत 2 चमचे बारीक चिरून लसूण घेतलेला आहे. 1 चमचा बारीक चिरून आलं घेतलेलं आहे. त्याचबरोबर गाजर मी उभं बारीक चिरलेलं आहे, अर्धा कप गाजर घेतलेला आहे. आणि अर्धा कप सिमला मिरची उभी बारीक चिरून घेतलेली आहेत. इथे नूडल्सला सर्व भाज्या मी स्लाइस करून म्हणजेच उभ्या चिरलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे मी 3 हिरव्या मिरच्या अशा मध्ये चीर मारून म्हणजे स्लिट करून घेतलेल्या आहेत. आणि 1 काश्मीरी रेड मिरची घेतलेली आहे, यामुळे नूडल्सला कलर खूप छान येतो. त्याचबरोबर इथे मी मॅगीचा वेज क्यूब एक घेतलेला आहे. नूडल्ससाठी लागणाऱ्या सर्व भाज्या बारीक आणि उभ्या चिरलेल्या असाव्यात. त्याचबरोबर आपल्याला फक्त जो कांद्याची पात लागणार आहे ती मी पाव वाटी कांद्याची पात बारीक चिरून घेतली आहे. अर्धा छोटा चमचा मिरपूड घेतली आहे, चवीनुसार मीठ आणि 2 छोटे चमचे सोया सॉस घेतलेला आहे. तर या सर्व साहित्याची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. इथे मी 150 ग्रॅम हक्का नूडल्स घेतलेले आहेत. तर इथे हक्का नूडल्स कट न करता जसे नूडल्स आहेत तसेच नूडल्स आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तर मी गॅसवरती पाणी गरम करत ठेवलं आहे. पाण्याला उकळी यायला लागली किंवा पाणी व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हे नूडल्स ॲज इट इज टाकणार आहोत, म्हणजे जसे आहेत तसेच टाकणार आहोत, त्याचे तुकडे करणार नाही आहोत. आणि 5 मिनटं हे आपण शिजवून घेणार आहोत. कमीत कमी 5 मिनटं आपल्याला हे शिजवायचं आहे. तर एका स्पॅच्युलाच्या मदतीनं तुम्ही मध्ये मध्ये थोडंसं स्टर करून नूडल्स सेपरेट करू शकता. जर स्पॅच्युला नसेल तर चमच्याची बॅक साईड असते किंवा जी पाठीमागची साईड असते त्यानं तुम्ही नूडल्स सेपरेट करू शकता. 5 मिनटं आपल्याला नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. कमीत कमी 80% नूडल्स आपल्याला शिजवायचे आहेत, जास्त नूडल्स शिजवायच्या नाहीत. आणि 5 मिनटानंतर आपण या नूडल्स एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. का तर याच्यामध्ये जे एक्सेस वॉटर असेल तर ते लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे, नाहीतर नूडल्स आहेत त्या ओव्हरकुक होतील आणि फ्राय होताना तुटू शकतील. बरोबर 5 मिनटं झाल्यानंतर किंवा 80% नूडल्स शिजल्यानंतर आपण ह्या नूडल्स काढून घेत आहोत. नूडल्सवरती आपण थंड पाणी घालून घेऊयात, जेणेकरून ज्या नूडल्स आहेत त्या जास्त शिजणार नाहीत किंवा ओव्हर कुकिंगची प्रोसेस आपण इथं स्टॉप करू शकतो आणि ज्या नूडल्स आहेत त्या मोकळ्या होऊ शकतात. त्यामुळे ही स्टेप महत्त्वाची आहे की नूडल्स जेव्हा आपण ड्रेन करून घेतो त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थंड पाणी घालायचं. आता ह्या नूडल्स आहेत तर त्या आपण एका प्लेटमध्ये पसरून घ्यायच्या. आता ह्या नूडल्स जर अशाच पसरल्या तर एकमेकाला चिकटू शकतात. ही गोष्ट टाळण्यासाठी आपण याच्यामध्ये 1 चमचा तेल घालणार आहोत. तेल घालून हे सर्व नूडल्सला मिक्स केल्यानंतर
आपण या थंड होईतोपर्यंत ठेवणार आहोत। आता हे तेल सर्व नूडल्सला मिक्स करायचं। मिक्स करताना हाताने किंवा जास्त फोर्स लावून करायचं नाही, नाहीतर ह्या नूडल्स तुटू शकतात। चमच्याची बॅक साईड घ्यायची आणि त्याने ह्या नूडल्स व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या। आता एक कढई गरम करत घेतलेली आहे। इथे मी नॉनस्टिकची कढई घेतली आहे, तुम्ही लोखंडाचा कढई घेऊ शकता किंवा वॉकसुद्धा घेऊ शकता। 2 चमचे तेल घालून मी सर्व कढईला व्यवस्थित लावून घेणार आहे आणि तेल छान असं गरम होऊ देणार आहे। तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये सुरुवातीला आपण घालायचं काश्मीरी रेड मिरची। याने काय होतं, आपल्या नूडल्सला खूप सुंदर असा कलर येतो। त्यानंतर आपण हिरवी मिरची, लसूण, आलं एक 15 ते 20 सेकंदासाठी छान असं परतून घ्यायचं। सर्व रेसिपी आपण हाय फ्लेमवरती करणार आहोत। नंतर आपण कांदा घालणार आहोत, कांदासुद्धा परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपण ज्या सर्व भाज्या आहेत त्या एकत्र घालणार आहोत आणि एक 2 मिनिटासाठी हाय फ्लेमवरती सर्व भाज्या परतून घेणार आहोत। इथे लक्षात ठेवा, फ्लेम हाय हवी तरच आपल्या चायनीजची टेस्ट वाढते। आता याच्यामध्ये आपण नूडल्स घालतोय। नूडल्स घातल्यानंतर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। नूडल्स मिक्स करताना तुमच्याकडे जर नूडल्सचा जो स्पेशल स्पॅच्युला असेल तो असेल तरी चालेल, नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा टॉस करू शकता। नूडल्स मिक्स झाल्या की त्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि 2 छोटे चमचे डार्क सोया सॉस आहे, तुमच्याकडे लाईट असेल तरी चालेल। आणि आता आपण यामध्ये एक मॅगी क्यूब घालणार आहोत। तर तुम्हाला हवा असेल तर घालू शकता, नसेल तर तुम्ही अजिनोमोटो सुद्धा यूज करू शकता आणि चवीनुसार मीठ। हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण स्प्रिंग ऑनियन म्हणजेच कांद्याच्या पात सुद्धा घालणार आहोत आणि आता ह्या सर्व नूडल्स व्यवस्थित अशा टॉस करून घेणार आहोत। तुम्ही नूडल्स टॉस करू शकता किंवा परतू शकता। फक्त परतताना एक काळजी घ्यायची की आपण नॉर्मल भाज्या बनवतो तशा न बनवता आपण फक्त उलटणं किंवा जो स्पॅच्युला घेतलाय तो आतमध्ये घालायचा आणि वरती त्याला फ्लिप करून टाकायच्या। पूर्ण आपण एकसारख्या हलवायच्या नाहीत। तर अशी कढई असेल पकडण्यासारखी तर तुम्ही अशा पद्धतीने टॉससुद्धा करून घेऊ शकता। बघितलं तुम्ही, नूडल्स जर प्रॉपर व्यवस्थित शिजले असतील तर त्याचे तुकडे न होता जशा आहेत तशा पूर्ण अख्ख्या नूडल्स राहतात। किंवा तुम्ही दोन्ही स्पॅच्युला यूज करून, 2 प्रकारचे स्पॅच्युला यूज करून किंवा स्पून यूज करून अशा नूडल्स मिक्ससुद्धा करू शकता। आपल्याला रेस्टॉरंटसारखी किंवा गाड्यावरच्यासारखी नूडल्सची टेस्ट हवी असेल तर आपण याला एक स्मोक इफेक्ट देऊया। तर इथे मी कोळसा गरम करून घेतलाय आणि त्या कोळशावरती आपण 1 चमचा तेल सोडणार आहोत आणि लगेचच त्याच्यावरती झाकण ठेवून एक 20 सेकंद आपण ते 30 सेकंदापर्यंत झाकून ठेवणार आहोत, म्हणजे अर्धा मिनिटापर्यंत झाकून ठेवणार आहोत। त्यामुळे काय होईल, तो जो स्मोकी फ्लेवर आहे तो आपल्या नूडल्सला येईल आणि त्यामुळे आपल्या नूडल्स अगदी रेस्टॉरंटसारख्या किंवा गाड्यावर मिळतात अशा चवीला लागतात। तर हा इफेक्ट नक्की देऊन बघा आणि तुम्हाला आवडला तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। आता पुन्हा एकदा ही जो स्मोक आहे तो सर्व नूडल्सला लागावा म्हणून थोड्याशा मिक्स करून घ्यायच्या किंवा थोड्याशा टॉस करून घ्यायच्या आणि त्या आपण आता सर्व करायच्या। हे बघा, एकाच मिनिटभर आपण हे टॉस करून घेतल्या की मस्त अगदी टेम्पटिंग आणि चवीला भन्नाट अशा आपल्या नूडल्स तयार होतात। चला तर आपण ह्या आता नूडल्स सर्व करूया। इथे मी बाउलमध्ये नूडल्स सर्व केल्यात आणि सोबतच शेजवान चटणी दिलेली आहे। तर ह्या बाउलची किंमत 200 ते 250 रुपयाला हा बाउल विकला जातो आणि 2 लोकांसाठी हा अगदी व्यवस्थित असा पुरतो। आपण बघितलं की खूप छान पद्धतीने आपल्या हक्का नूडल्स तयार झाल्यात। परंतु हक्का नूडल्स घेताना काय टिप्स घ्यायच्या ते तुम्हाला मी एकदा सांगते। तर जेव्हा नूडल्स बॉईल करायला टाकणार आहोत तेव्हा ते पाणी व्यवस्थित असं उकळलेलं किंवा व्यवस्थित गरम असावं आणि नंतरच आपल्याला त्यात नूडल्स टाकायचे आहेत, जेणेकरून नूडल्स टाकल्या सेपरेट होण्यास चालू होतील। जर पाणी थंड असताना टाकला तर तुमचं टाइम मॅनेजमेंट व्यवस्थित होणार नाही आणि नूडल्स एकतर जास्त वेळ शिजल्या जातील त्यामुळे ओव्हरकुक होतील किंवा कमी शिजल्या जातील त्यामुळे कच्च्या राहतील। त्यामुळे पाणी व्यवस्थित गरम झालं कीच आपल्याला नूडल्स टाकायचे आहेत आणि अंदाजे 5 मिनिटात नूडल्स अगदी व्यवस्थित शिजतात। तर तुम्ही चेक करू शकता, थोडासा कच्चापणा त्यात राहिला पाहिजे, म्हणजे 80% आपल्या नूडल्स शिजल्या असल्या त्यानंतर आपल्याला नूडल्स काढायचे आहेत। पूर्ण 100% नूडल्स शिजवायच्या नाहीत। ही पहिली टिप। दुसरी टिप, जेव्हा तुम्ही ज्या नूडल्स आहेत त्या जेव्हा फ्राय करण्यासाठी जो कढई किंवा पॅन वापरणार असाल तर तुमच्याकडे नॉनस्टिकचा असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल
तर तुम्ही लोखंडाची कढई किंवा वॉक वापरू शकता. पण इथे काय होतं, तो राईस किंवा नूडल्स, जर फ्राईड राईस बनवून असेल तर राईस आणि नूडल्स बनवून असेल तर नूडल्स त्या कढईला चिटकू शकतात. म्हणून काय करायचं, कढई हाय फ्लेमवरती गरम करायची, पूर्ण कढईतून धूर येईतोपर्यंत कढई छान अशी गरम करायची. त्यामध्ये थोडंसं तेल सोडायचं आणि टिश्यू पेपरनं किंवा कपड्यानं ते तेल पुसून घ्यायचं, जेणेकरून ते पुसल्यानंतर गॅस बंद करायचा आणि 1-2 मिनिटांनी पुन्हा आपण जशी नेहमी तेल ओतून प्रोसेस चालू करतो तशी रेसिपी डन करायची. यामुळे काय होईल, तुमची कढई एका वेळेसाठी म्हणजे ती रेसिपी करतोय त्यासाठी नॉनस्टिक कढई म्हणून काम करेल, जेणेकरून तुमच्या नूडल्स त्या कढईला किंवा त्या पॅनला चिकटणार नाहीत. त्याच्यामुळे तुमची रेसिपी अगदी व्यवस्थित डन होईल. त्याच पद्धतीने तुम्ही स्मोक इफेक्ट म्हणजे कोळसा आपण गरम करून गॅसवरती त्याच्यावरती तेल सोडून जो स्मोक इफेक्ट देतो, त्याच्यामुळं जी ओरिजिनल रेस्टॉरंटची चव असते किंवा गाड्यावरची चव असते ती तुम्हाला मिळेल. त्यामुळे हा इफेक्ट नक्की देऊन बघा आणि तुम्हाला हा इफेक्ट कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याच पद्धतीनं ज्या चॉपिंग असतं किंवा नूडल्समध्ये जे चॉपिंग असतं तर ते अगदी स्लाइस केलेलं म्हणजे बारीक स्लाइस केलेलं हवं, जास्त मोठंही नको जास्त छोटंही नको आणि बारीक न कट करता ते उभं स्लाइस केलेलं असावं. भाज्या तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आणि जर यामध्येच तुम्हाला वेगळा फ्लेवर ॲड करायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, एखादं अंडं फेटून त्यामध्ये घालू शकता किंवा ह्या भाज्यांच्या ऐवजी तुम्ही चिकनसुद्धा घालू शकता, जेणेकरून त्या नॉनव्हेज हक्का नूडल्स तयार होतील किंवा चिकन हक्का नूडल्स तयार होतील. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीने व्हेरिएशन करून वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही या नूडल्स बनवू शकता. रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चायनीज रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.